चॅनल कोकणच्या समृद्धीचं विलीना ठाकूर आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत। केंद्रीय गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालय आज 1 ऑक्टोबर रोजी देशभरातील शहरी आणि ग्रामीण भागात व्यापक स्वच्छता मोहीम राबवणार आहे। सोमवार 2 ऑक्टोबर रोजी होणाऱ्या गांधी जयंतीच्या पार्श्वभूमीवर ही विशेष स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आली आहे। मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील रायगड व रत्नागिरी जिल्ह्याला जोडणाऱ्या कशेडी बोगद्यातून गणेशोत्सवासाठी सुरू करण्यात आलेली वाहतूक पुढील 4 ते 5 दिवसात बंद करण्यात येणार आहे। या बोगद्याच्या उर्वरित कामाला गती देण्यासाठी हा निर्णय घेण्यात येत असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले। कोकण रेल्वे मार्गावर 5 ऑक्टोबर रोजी मालमत्ता देखभालीच्या कामासाठी 3 तासाचा मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे। सकाळी 7:15 वाजता सुरू होणारा मेगा ब्लॉक सकाळी 10 वाजता संपुष्टात येणार असल्याचं रेल्वे प्रशासनानं शनिवारी जाहीर केलंय। हवामान विभागाने 3 ऑक्टोबर पर्यंत वादळी वाऱ्यासह अतिवृष्टीचा इशारा दिल्यामुळे देवगड बंदरामध्ये सुमारे 400हून अधिक नौका सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आश्रयासाठी दाखल झाल्यात। वेंगुर्ले तालुक्यात सलग दुसऱ्या दिवशी मुसळधार पाऊस पडल्याने मुख्य मार्गावर झाडे पडल्याने वाहतूक ठप्प झाली होती, तर बऱ्याच ठिकाणी विद्युत पोल व विद्युत वाहिन्या तुटून पडल्याने ग्रामीण भागात वीज पुरवठा खंडित झाला होता। तालुक्यात 42 मिलीमीटर पाऊस पडला असून एकूण 2799.9 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे। याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।